कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा ठिकाणी दिवाळीचा सण माझे तमाम रसिक बंधू या रसेला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि स्तवन सादर करणारा या ठिकाणी माझा जो शिवजीला आहे सीमेवर होतो त्यांना दिवाळी नसतो, गणपती नसतो, दसरा नसतो, त्या अनुषंगाने त्यांच्या चरणावर माझं स्तवन या ठिकाणी मी अर्पण करतोय. बघा